अपेक्षा असणार आहेत, कारण 10 धावांचा बचाव करायचा आहे 6 चेंडूमध्ये. सोपं नाहीये. एक मनोवैज्ञानिक दबाव असतो, मनावरती एक दडपण असतं, पण दडपणाच्या हुशाखाली खेळतो तोच मोठा खेळाडू. रुपेशला फटका पडतोय. बघूया या ठिकाणी अचूक असं क्षेत्ररक्षण आता मात्र मानलं पाहिजे, कारण एकेरीच धाव मिळतीये. एकेरी दुहेरी धावानं संघाला पुढे नेताना आपण पाहतोय शुभम आणि समीर. दरम्यान स्ट्राईक घेणार आहे तो पुन्हा एकदा समीरचं डोळे मात्र या ठिकाणी निश्चितच प्रत्येक चेंडूवरती चांगल्या प्रकारची नजर. 5 चेंडूमध्ये 9 धावा. आता मात्र चांगली समजची क्षमता दाखवतो. एक धावून निश्चित मिळते ती त्या ठिकाणी समीर याला. स्ट्राईकला असणार आहे तो शुभम. शेवटचा आणि निर्णायक षटक चालू आहे मित्रांनो. 4 चेंडूमध्ये 8 धावांची गरज असताना एक मजबूत प्रकारचा सामना आपण पाहतोय. कुटसांबे पंचक्रोशीच्या वतीने बिग मॅच, अतिशय मोठी मानली जाणारी क्रिकेटचा रणसंग्रामामध्ये. कृपया कोणी सामना चालू असताना मैदानात येऊ नका, अन्यथा पेनल्टी लावली जाईल. उगाच उशीर होतो, आपण निर्धारित वेळेमध्ये हा सामना पूर्ण करत नाहीये. 4 चेंडू 8 धावा. बघूया या वेळेला मात्र जबरदस्त चेंडू होता, जे चेंडू नीटचा समजत नाही. डिक्लेअर क्षेत्रामध्ये चेंडू वाईट चेंडू घोषित केलाय पंचांनी. स्वेर जाणारा चेंडू आहे आणि या मात्र धावा मिळणार आहेत 2 धावा. वाईट +1 अशा 2 धावांची भर घातली जाते आणि आता मात्र 4 चेंडू 6 धावा. रुपेश पुन्हा एकदा या ठिकाणी शुभम साठी उत्तम प्रकारचा चेंडू. आता मात्र शुभमला नीटचा समजत नाहीये. पुन्हा एकदा वाईट चेंडू. आता मात्र 4 चेंडू आणि 4 धावा. क्षणभर वाटलं होतं रुपेश धावांवरती अंकुश मिळू शकतो, पण रुपेशला आता जर कमबॅक केलं तर निश्चितच वाहवा मिळू शकते कदम सरांकडून, त्यांच्या पूर्ण संघाकडून. कारण 4 चेंडू मध्ये 4 धावांचा बचाव करणं सोपं नाहीये. डगआउट खुश आहे, वातावरण गरमागरम आहे. दोन्ही संघाकडे समान संधी आहे विजयासाठी. कोणता संघ विजयश्री घेऊन आणतो पाहायचा मित्रांनो, कारण हाय व्होल्टेजचा ड्रामा आपण या क्रीडांगणावर पाहतोय. खेळपट्टीवरती मात्र दोघांवरती दबाव असणार आहे, पण आकर्षक फटकेबाजी करून आपल्या संघाला विजयश्री घेऊन आणेल तोच खरा मोठा खेळाडू. चार चेंडू मध्ये 4 धावा. कृपया पुन्हा एकदा खेळाडूंना विनंती असेल, डगआउट मधून सामना चालू असताना कोणी आतमध्ये यायचं नाहीये. वारंवार आपल्याला सूचना देण्यात येते. रुपेश रुपेशच्या बॉलवरती आकर्षक फटका मारल्याने पुन्हा एकदा मित्रांनो चूक होते, कारण या ठिकाणी बघूया आपण बाउंड्री जाते का, पण तसं घडत नाहीये. चेंडू सीमारेषेच्या दिशेने धावतोय आणि मला वाटतं 3री धाव पूर्ण करण्याच्या नादामध्ये या ठिकाणी फलंदाज धावबाद होतो. नो चेंडू घोषित केलाय पंचांनी. 2 केले, 3 धावा गेले, रनआउट झाले. ज्या रुपेश वरती भरोसा दर्शवला मित्रांनो, चर्चा होऊ लागलेली आहे. नितेश एका बाजूला आहे, बंटी एका बाजूला आहे, महेश एका बाजूला आहे आणि कदम सर खूप सारा दबाव. 27 धावा धावलकावू लागले 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये. आता मात्र शुभम 4 चेंडू मध्ये 1 धावेची गरज. नवीन फलंदाज येतोय. हे नवीन कोण आहे रे? बंटी होडे. प्रथमेश उर्फ बंटी होडे मैदानामध्ये दाखल होताना आपण पाहतोय.
4 चेंडू 1 धावा. काय करायचं हा मोठा प्रश्न उद्भवतोय. 3 चेंडू 1 डाऊट कसं डॉट कसं रनआउट आउट बॉल काउंट झाला. चार चेंडू 1 धाव. काही होऊ शकतं. क्षेत्ररक्षक अधिकाधिक जवळ लावले जातात. आपण पाहतोय प्रवीण धाव वाचवण्यासाठी येतोय, बंटी धावा वाचवण्यासाठी येतोय, नितेश आतमध्ये येतोय. कोणत्याही प्रकारची एक धाव द्यायची नाही, दबाव आणायचं दोन्ही फलंदाजावर. बघूया काय घडणार. फ्री हिट आहे, आमंत्रित केलंय, निश्चितच आमंत्रण केलंय की मोठा फटका मारण्यासाठी. हो, या वेळेला वाईट चेंडू घोषित केला आणि मित्रांनो एक अवांतर धावेने हा संघ या ठिकाणी सहज विजयी होतोय. चालू सामन्याचा हिरो ठरतोय समीर होडे. समीर होडे, आपल्याला विनंती असेल आपण या ठिकाणी येऊन आपला